आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकारी न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. निर्भया पथक आणि रुई केअर संस्थेच्या वतीने समुपदेश कार्यशाळा, डॉक्टर जे जे मगदूम होमिओपॅथी कॉलेजमध्ये पार पडली कार्यशाळा. निर्भया पथक जयसिंगपूर विभाग आणि कोल्हापूरची रुई केअर संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने जयसिंगपूर येथील डॉक्टर जे जे मगदूम होमिओपॅथी कॉलेज मोदी हॉस्पिटल येथे विद्यार्थ्यांची समुपदेश कार्यशाळा घेण्यात आली. अप्पर पोलीस अधीक्षक तिरुपती काकडे, अप्पर पोलीस अधीक्षक गडिंग्लज विभाग श्रीनिवास घाटगे यांच्या मार्गदर्शनाखाली जयसिंगपूर उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णात पिंगळे आणि निर्भया पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक नलवडे, तसेच पोलीस नाईक मनोज मोहिते, पोलीस नाईक पूनम माळगे, पोलीस कॉन्स्टेबल कांचन खाडे, पोलीस कॉन्स्टेबल सचिन निकम आदींनी या कार्यक्रमाचे नियोजन केले होते. यावेळी भाग्यश्री कलगुटकी यांनी उपस्थित विद्यार्थिनी विद्यार्थिनींना रुई केअर आणि निर्भया पथकाच्या कार्याची माहिती दिली आणि समुपदेश केले. डीवायएसपी पिंगळे मार्गदर्शन करताना म्हणाले की पोलीस आणि सर्वसामान्य जनता यांच्यात मैत्री हा खूप मोठा दुवा आहे. पोलीस आपले मित्र आहेत अशी भावना ठेवून आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो असं समजून न पिता, कोणतीही शंका न ठेवता पोलिसांसोबत हितसंबंध जोपासले पाहिजेत. रुई केअरचे डायरेक्टर भाग्यश्री कलगुटकी, गीता हसुरकर, अंजनी पाटणकर, तसेच मोदी हॉस्पिटलचे प्राचार्य आर एन कुलकर्णी यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमास मोठ्या संख्येने विद्यार्थी आणि विद्यार्थिनी उपस्थित होते. महानकारी न्यूज साठी जयसिंगपूरहून ऋषिकेश बावचे. करण्यासाठी हे लोक तुमच्या समोर आलेले आहेत. तुमच्यातल्या काही लोकांना वाटत असेल की अरे आमचं काम काय मस्त पैकी आम्हाला काय एखादं लेक्चर कुलकर्णी सर देतील किंवा सगळे आमचे लोक देतील, इथं आम्हाला समोर आणून बसवलेलं आहे. हे याचा उद्देश कशासाठी? थोडस ही जी लोक आहेत, वी केअर नावाची एनजीओ आहे, ती कशासाठी काम करते? एक समाज भान जपून आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो. एक सोशल रिस्पॉन्सिबिलिटी, सोशल क्रेडिबिलिटी म्हणून ते आपल्या समोर येतात आणि आपल्या समोर येण्याचा प्रयत्न करून एक खूप चांगलं समाजसेवेचं काम करतात. आता स्त्रियांच्या संरक्षणाच्या अनुषंगाने अगदी आपण वैदिक काळापासून आपण गेलो तर अगदी गार्गी लोपामित्रा नावाच्या एक स्त्रिया होत्या की ज्याला समाज ज्यांना आदर्श मानत होता. मधल्या कोल्हापूरमध्ये बोंद्रेनगरमध्ये एका मुलीने आत्महत्या केली. एक दिवस ती तीन पहिली राहत होती आजी बरोबर आणि गावातली काही मुलं तिला त्रास देत होती म्हणून त्यांनी पोलीस कंप्लेंट केली. ती पोलीस कंप्लेंट झाल्यानंतर त्या मुलाला जामीन मिळाला, तो मुलगा बाहेर आला आणि त्या दिवशी संध्याकाळी मित्रांना बरोबर जाऊन त्या मुलाने तिच्या घरासमोर जाऊन खूप आरडाओरडा केला. त्यावेळेला ती मुलगी घाबरली, तिला माहिती नव्हतं काय करायचं आणि त्या घाबरलेल्या अवस्थेमध्ये त्या मुलीने आत्महत्या केली. हे केलेलं असताना आमचा जो ग्रुप आहे ह्याच्यामध्ये आमची सगळी चर्चा चालू झाली की हे असं का झालं, कसं झालं, काय झालं. त्यावेळेला आमच्यापैकी काही जणी म्हणाल्या की हे का झालं आणि कसं झालं ह्याच्यावर चर्चा करण्यापेक्षा हे असं होऊ नये किंवा असं कोणाच्या आयुष्यात होत असेल तर तिला मदत कशी मिळू शकेल ह्याच्यासाठी आपण काहीतरी करायला पाहिजे. कारण प्रत्येक वेळेला आपण फक्त सगळ्या गोष्टी का होत आहेत आणि कशासाठी होत आहेत एवढंच बोलत बसतो. फक्त ह्या होऊ नयेत म्हणून आपल्याला पॉझिटिव्ह काय करता येईल, सकारात्मक काय करता येईल ह्याच्यासाठी फारसे आपल्याकडनं प्रयत्न केले जात नाही. मग आमच्या सगळ्यांचा एक ग्रुप जमला आणि आम्ही असा विचार केला होता की आपण एक हेल्पलाईन चालू करायची, म्हणजे फोन नंबर द्यायचे की जेव्हा मुलींना भीती वाटते पोलिसांच्याकडे जायची आणि जर असं झालं तर त्या मुलीने आम्हाला कॉन्टॅक्ट करावं आणि आम्ही पोलिसांच्याकडे जाऊ आणि आम्ही मिडल म्हणून ह्याच्यामध्ये काम करू शकू असा आमचा त्यावेळेला एक विचार चालला होता. त्यावेळेला योगाने नांगरे पाटील सर कोल्हापूरमध्ये आले आणि जेव्हा आम्ही त्यांना सदिच्छा भेट द्यायला गेलो होतो तेव्हा आम्ही त्यांना हा विषय सांगितला की आम्ही असं चालू करतोय. तर त्यावेळेला ते म्हणाले की मी निर्भया इथे लॉन्च करतच आहे तर तुमची एनजीओ मधल्या ज्या सगळ्या स्त्रिया आहेत त्या आमच्या कारण आमच्या सगळ्यांचा समुपदेशनाचे जे छोटे कोर्सेस असतात तो म्हणून आम्ही हे कोर्स केले होते. कारण आपल्याला समुपदेशन करायचं असेल तर त्याच्यासाठी लागणारं नॉलेज काय म्हणतात त्याला ऍक्च्युअल नॉलेज जे असेल दॅट इज नेसेसरी टू हॅव दॅट नॉलेज म्हणून आम्ही सगळ्यांनी कोर्स केले होते.